Good morning, dear children. Last time we studied about the types of error, that is systematic error, personal error, and random errors. Dear children, today we will discuss about the combination of errors. Dear children, when we do an experiment and measure the various physical quantities associated with the experiment, we must know how the errors from individual measurement combine to give errors in the final result. Dear children, ज्यावेळेस आपण एक्सपेरिमेंट करत असतात आणि एक्सपेरिमेंट करत असताना जे काय आपण मेजरमेंट घेत असतो म्हणजेच रीडिंग घेत असतो, तर त्या रीडिंग घेत असताना जे काही इंडिव्हिज्युअल एरर आहे तर त्या इंडिव्हिज्युअल एररमुळे आपला जो काही फायनल रिझल्ट आहे या फायनल रिझल्टवर परिणाम होत असतो. फॉर एक्झाम्पल, in the measurement of resistance of a conductor using Ohm's law, there will be an error in the measurement of potential difference and that of current. Dear children, ज्यावेळेस आपण ओम्स लॉचा एक्सपेरिमेंट करत असतो तर त्या ओम्स लॉच्या एक्सपेरिमेंटमध्ये जे काही आपण पी डी मीन्स पोटेन्शियल डिफरन्स मेजर करत असतो आणि त्याचा करस्पॉन्डिंग करंट, तर पोटेन्शियल डिफरन्स आणि करस्पॉन्डिंग करंट यामध्ये एरर येते. म्हणजे पोटेन्शियल डिफरन्स मेजर करत असेल तर पोटेन्शियल डिफरन्समुळे करंटमध्ये पण एरर येणार, बरोबर. मीन्स इट इज इम्पॉर्टंट टू स्टडी हाऊ दीज एरर्स कंबाईन टू गिव्ह एरर इन द मेजरमेंट ऑफ रेजिस्टन्स. नाउ वी विल डिस्कस अबाउट अवर मेन टॉपिक, दॅट इज कॉम्बिनेशन ऑफ एरर. नाउ फर्स्ट टाइप इज एरर्स इन द सम अँड इन डिफरन्स. मग आता जी काही कॉम्बिनेशन ऑफ एरर म्हटलं आहे आपण या ठिकाणी, तर त्यापैकी जो का फर्स्ट टाईप आहे तो म्हणजेच कोणता आहे, एरर्स इन सम अँड इन डिफरन्स. सम मीन्स ॲडिशन अँड डिफरन्स मीन्स सबट्रॅक्शन. इन शॉर्ट, वेन टू फिजिकल क्वांटिटीज ए अँड बी हॅव मेजर व्हॅल्यूज, ज्यावेळेस दोन फिजिकल क्वांटिटीज ए अँड बी, बरोबर, यांची जर ॲडिशन करायची असेल, म्हणजे काही ए फिजिकल क्वांटिटी आहे ही ए फिजिकल क्वांटिटी ही ए प्लस मायनस डेल ए आणि बी फिजिकल क्वांटिटी ही बी प्लस मायनस बी रिस्पेक्टिव्हली या स्वरूपात लिहायची असते. मीन्स या ठिकाणी जे काय डेल ए अँड डेल बी आहे, डेल ए अँड डेल बी आर देअर मीन ॲब्सोल्यूट एरर्स. वी विश टू फाइंड द ॲब्सोल्यूट एरर, दॅट इज डेल झेड इन देअर सेम सम. मीन्स आता या ठिकाणी जर आपण ॲब्सोल्यूट एरर डेल झेडसाठी जर फाइंड केली तर ती कशी असेल बघूया. आता झेड इज इक्वल टू हे मेन इक्वेशन असेल ए प्लस मायनस बी. पहिले आपण एरर्स इन सम म्हटलेलं आहे, समसाठी काय इक्वेशन आहे ते बघूया अगोदर आणि नंतर डिफरन्ससाठी. मग झेडसाठी इक्वेशन बघू, प्लस ए प्लस बी, दोन फिजिकल क्वांटिटी म्हटलं आहे या ठिकाणी ए आणि बी या दोन फिजिकल क्वांटिटीची आता ॲडिशन बघूया. ए प्लस बी इज इक्वल टू झेड म्हटलं आहे. मग या ठिकाणी जी काही फिजिकल क्वांटिटी आहे ए आणि बी, ए ही आपण वरती बघितलं ए प्लस मायनस डेल ए या स्वरूपात लिहिणार आणि जी काही बी फिजिकल क्वांटिटी आहे तर बी फिजिकल क्वांटिटी ही बी प्लस मायनस डेल बी या स्वरूपात लिहिणार, राईट. मग आता जे काही आपलं मेन इक्वेशन तयार होईल या ठिकाणी झेडचं मॉडिफाय इक्वेशन झेड प्लस मायनस डेल झेड, राईट, इज इक्वल टू, नाउ ए इज रिप्लेस बाय ए प्लस मायनस डेल ए इन ब्रॅकेट प्लस बी इज रिप्लेस बाय बी प्लस मायनस डेल बी, राईट. हा एक ब्रॅकेट. मग आता या ठिकाणी जे काही सिमिलर टर्म्स आहे ए आणि बी हे एका ब्रॅकेटमध्ये लिहूया. इज इक्वल टू, नेक्स्ट स्टेप, इज इक्वल टू इन ब्रॅकेट ए प्लस बी ब्रॅकेट कंप्लीट प्लस मायनस डेल ए प्लस मायनस डेल ए इंटू डेल ए प्लस मायनस डेल बी. मग या ठिकाणी जे काही प्लस मायनस डेल झेड आहे, राईट, आपण वरती बघितलं डेल झेडसाठी असणारे जे काही ॲब्सोल्यूट एरर आहेत ती फाइंड करूया. मीन्स प्लस मायनस डेल झेड इज इक्वल टू प्लस मायनस डेल ए प्लस मायनस डेल बी ही असेल ॲडिशनसाठी. म्हणजे जी काही सम केली आपण, समसाठी असणारे जे काही ॲब्सोल्यूट एरर असेल डेल झेड इज इक्वल टू काय आहे ती प्लस मायनस डेल ए प्लस मायनस डेल बी. आपण डिफरन्ससाठी फाइंड करू शकतो, म्हणजे जे काही सबट्रॅक्शन करतो त्या सबट्रॅक्शनसाठी असणारी ॲब्सोल्यूट एरर ही डेल झेडसाठी फाइंड करू शकतो, बरोबर. आता जसं आपण झेड इज इक्वल टू ए प्लस मायनस बी ॲडिशन होती म्हणून प्लस केलं
सिमिलरली या ठिकाणी ज्यावेळेस आपण डिफरन्स करणार आहोत, डिफरन्स बघणार आहोत, तर डिफरन्ससाठी काय असेल इक्वेशन, झेड इज इक्वल टू ए मायनस बी, राईट. मग अगेन जे काही इक्वेशन आहे झेड प्लस मायनस डेल झेड सेम असेल, इज इक्वल टू, बरोबर, ए इज रिप्लेस बाय ए प्लस मायनस डेल ए, ब्रॅकेटमध्ये मायनस का सबट्रॅक्शन करतो आहे म्हणून मायनस, सेकंड ब्रॅकेटमध्ये काय असेल बी प्लस मायनस डेल बी, ब्रॅकेट कंप्लीट, राईट. सिमिलरली त्या सेम क्वांटिटी या ठिकाणी काय आहे, ए मायनस बी एका ब्रॅकेटमध्ये लिहिणार प्लस मायनस डेल ए प्लस मायनस डेल बी, राईट. मीन्स जे काही डेल झेडसाठी असणारं इक्वेशन असेल डिफरन्ससाठी ते काय असेल मग या ठिकाणी प्लस मायनस डेल झेड, मग डेल झेडसाठी असणारी ॲब्सोल्यूट एरर इज इक्वल टू प्लस मायनस डेल ए प्लस मायनस डेल बी. मीन्स देर आर 4 पॉसिबल व्हॅल्यूज फॉर डेल झेड. मग आता जो काय डेल झेड आहे या डेल झेडसाठी असणारा जे काय ॲब्सोल्यूट एरर आहे तर त्या 4 पॉसिबल व्हॅल्यू आहेत. नंबर 1 इन ब्रॅकेट प्लस डेल ए मायनस डेल बी, सेकंड वन प्लस डेल ए प्लस डेल बी, थर्ड वन मायनस डेल ए मायनस डेल बी, अँड लास्ट वन मायनस डेल ए प्लस डेल बी. Hence maximum value of absolute error is z equal to del a plus del b in both cases. म्हणजेच या ठिकाणी आपण जी काही सबट्रॅक्शन, बरोबर, आणि जी काही ॲडिशन बघितली तर सबट्रॅक्शन आणि ॲडिशनसाठी असणारी जी काही ॲब्सोल्यूट एरर होती डेल झेडची ती म्हणजेच कोणती होती प्लस मायनस डेल ए प्लस मायनस डेल बी दोन्ही केसेससाठी. मीन्स वेन टू क्वांटिटीज आर ॲडेड ऑर सबट्रॅक्टेड, म्हणजेच ज्यावेळेस दोन फिजिकल क्वांटिटी ह्या ॲड केल्या जातात किंवा सबट्रॅक्ट केल्या जातात तर त्यावेळेस त्या ठिकाणी असणारी जी काही ॲब्सोल्यूट एरर आहे ती म्हणजेच काय असते फायनल रिझल्ट इज मीन्स सम ऑफ द ॲब्सोल्यूट एरर इन द इंडिव्हिज्युअल क्वांटिटीज. म्हणजे जे काही दोन इंडिव्हिज्युअल क्वांटिटी बघितल्या आपण ए आणि बी यांची काय असेल ती ॲडिशन, म्हणजे जे काही वरचं इक्वेशन म्हटलं डेल झेड इज इक्वल टू डेल ए प्लस डेल बी, राईट. ही झाली फर्स्ट एरर्स. कोणती बघितली आपण ती म्हणजेच कोणती एरर इन सम अँड इन डिफरन्स. नाऊ सेकंड एरर ती म्हणजेच कोणती आहे एरर्स इन प्रॉडक्ट अँड इन डिव्हिजन. आता जी काही सेकंड एरर म्हटलं आहे प्रॉडक्ट मीन्स मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन मीन्स भागाकार मराठीत त्याला म्हणतो, बरोबर. आता मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजनसाठी असणारी एरर कशी असते ते फाइंड करूया. सपोज फर्स्ट बघू प्रॉडक्ट म्हणजेच मल्टिप्लिकेशनसाठी. आता जे काही झेडचं इक्वेशन होतं ते प्रॉडक्टसाठी लिहूया. झेड इज इक्वल टू ए इंटू पी, हे झालं मल्टिप्लिकेशन किंवा प्रॉडक्टसाठी असणारं झेडचं इक्वेशन, राईट. आणि जे काही ए आहे इक्वेशन फिजिकल क्वांटिटी तर ए ही रिप्लेस बाय ए प्लस मायनस डेल ए, राईट. आणि बी ही जी काही फिजिकल क्वांटिटी आहे आपण इन टर्म्स ऑफ बी प्लस मायनस डेल बी या स्वरूपात लिहिणार आहोत, बरोबर. मग अगेन सेम इक्वेशन झेड प्लस मायनस डेल झेड इज इक्वल टू फर्स्ट ब्रॅकेट मीन्स फर्स्ट ब्रॅकेटमध्ये ए प्लस मायनस डेल ए इंटू, कारण की ए इंटू बी म्हटलं आहे म्हणून आता काय एका ब्रॅकेटमध्ये फर्स्ट ब्रॅकेटमध्ये काय लिहिलं ए प्लस मायनस डेल ए इंटू बीची जी काही टर्म आहे ती कशी लिहिणार आता ते बी प्लस मायनस डेल बी आणि यांचं मल्टिप्लिकेशन. मग आता फर्स्ट ब्रॅकेटमधला जो काय ए आहे एनी सेकंड ब्रॅकेटला मल्टिप्लाय करणार आणि नंतर जो काय डेल ए आहे डेल एनी सेकंड ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं. सिम्पल इक्वेशन आहे. आणि आफ्टर सॉल्विंग दिस इक्वेशन वी विल गेट द फायनल इक्वेशन दॅट इज झेड प्लस मायनस डेल झेड इज इक्वल टू एनी सेकंड ब्रॅकेटला मल्टिप्लाय केलं ए इंटू बी ए बी प्लस मायनस एनी डेल बीला मल्टिप्लाय केलं ए इंटू डेल बी, राईट. नेक्स्ट डेल एने बीला मल्टिप्लाय करायचं डेल ए इंटू बी, म्हणजेच लिहिताना काय लिहिणार आपण प्लस मायनस बी डेल ए, बरोबर. नंतर ह्याच डेल एने सेकंड ब्रॅकेटमधल्या डेल बीला मल्टिप्लाय करायचं, मग इक्वेशन असेल प्लस मायनस डेल ए इंटू डेल बी, राईट. मग आता हे जे काही इक्वेशन आलं आहे या इक्वेशनच्या LHS म्हणजेच लेफ्ट साईडला आपण झेडने डिवाईड करणार आणि राईट साईड जे आहे त्या राईट साईडला ए बीने डिवाईड करणार. मग डिवाईड केल्यानंतर जे काही लास्ट इक्वेशन म्हणजेच फायनल इक्वेशन असेल ते म्हणजेच काय असेल झेड प्लस डेल झेड अपॉन झेड. जर केलं झेड अपॉन झेड 1 होईल, 1 प्लस मायनस डेल झेड अपॉन झेड इज इक्वल टू राईट साईडला काय डिवाईड करायचं आपल्याला ए बी अपॉन ए बी 1 प्लस मायनस. नेक्स्ट टर्म आहे ए इंटू डेल बी, ए इंटू डेल बी अपॉन ए बी जर केलं ए गेट कॅन्सल, रेमेन टर्म असेल डेल बी अपॉन बी प्लस मायनस. नंतर सेकंड टर्म आहे थर्ड टर्म आहे बी इंटू डेल एला ए बीने डिवाईड केलं बी बी गेट कॅन्सल डेल ए अपॉन ए
प्लस मायनस लास्ट वन आहे डेल ए इंटू डेल बी अपॉन ए बी. मग आता हीच सेपरेटली मॉडिफाय इक्वेशन फॉर आवर अंडरस्टँडिंग, दॅट इज डेल ए अपॉन ए इंटू सेकंड ब्रॅकेट डेल बी अपॉन बी. मीन्स हियर दिस टर्म विच वन del a upon a and del b upon b are very very small, that's why here we can neglect it. आपलं ते इक्वेशन बघूया माता. आणि वरच्या इक्वेशनमधील 1 1 गेट कॅन्सल. डेल झेड अपॉन झेड इज इक्वल टू डेल ए अपॉन ए प्लस मायनस डेल बी अपॉन बी हे इक्वेशन असेल. म्हणजे या ठिकाणी जी काही मॅक्झिमम रिलेटिव्ह एरर आहे झेडसाठी असणारी ती म्हणजेच कोणते 1.7 इक्वेशन. केअरफुली बघा. डेल झेड अपॉन झेड इज इक्वल टू डेल ए अपॉन ए प्लस डेल बी अपॉन बी. मीन्स दिस फॉर्म्युला ऑल्सो अप्लाइज टू द डिव्हिजन ऑफ द टू क्वांटिटीज. म्हणजेच हेच इक्वेशन कशासाठी आलं, डिव्हिजनसाठी, जे आपण इनिशियली मल्टिप्लिकेशनसाठी बघितलं हेच इक्वेशन आलेलं आहे. म्हणजे हा जो का फॉर्म्युला आहे 1.7 हा डिव्हिजनसाठी अप्लाय आहे. मीन्स दस व्हेन टू क्वांटिटीज आर मल्टिप्लाय ऑर डिवाइड. मग यावरून आपण असं म्हणू शकतो की ज्यावेळेस दोन फिजिकल क्वांटिटी ह्या मल्टिप्लाय किंवा डिवाइड केले जातात आणि त्यामधील जी काय मॅक्झिमम रिलेटिव्ह एरर आहे ती रिलेटिव्ह एरर म्हणजेच काय, त्या दोन फिजिकल क्वांटिटीचं म्हणजेच काय, सम ऑफ रिलेटिव्ह एरर इन इच क्वांटिटीज. म्हणजेच इक्वेशन नंबर 1.7 राईट. डेल झेड अपॉन झेड इज इक्वल टू डेल ए अपॉन ए प्लस डेल बी अपॉन बी. नऊ थर्ड जी काय आता या ठिकाणी एरर आहे ती एरर्स म्हणजेच कोणती आहे, एरर्स ड्यू टू द पॉवर्स ऑफ मेजर्ड क्वांटिटी राईट. पॉवर्स म्हणजे घातांकाच्या स्वरूपात असणारी जी काही एरर आहे ती बघूया ती कशी असते ती फाइंड करूया. मग आता सपोज झेड इज इक्वल टू ए रेज टू 3. पॉवर या ठिकाणी एची पॉवर 3 म्हटले बरोबर. जसं आपण ए रेज टू 1 पॉवर लिहित नाही पण त्या ठिकाणी पॉवर 1 ॲझ्युम केलेली आहे. ए रेज टू 2 मीन्स 2 टाइम्स मल्टिप्लिकेशन ह्याचं. ए रेज टू 3 मीन्स 3 टाइम्स मल्टिप्लिकेशन ए इंटू ए. सपोज म्हटलं आहे झेड इज इक्वल टू ए रेज टू 3 मीन्स ए इंटू ए 3 टाइम्स मल्टिप्लिकेशन ऑफ ए राईट. देअरफॉर मग आता याची जी काही एरर असेल रिलेटिव्ह एरर, डेल झेड अपॉन झेड इज इक्वल टू डेल ए अपॉन ए प्लस डेल ए अपॉन ए प्लस डेल ए अपॉन ए 3 टाइम्स आहे बरोबर. फ्रॉम द मल्टिप्लिकेशन रूल याप्रमाणे आपण लिहू शकतो. हेन्स द रिलेटिव्ह एरर इन झेड इज इक्वल टू ए रेज टू 3 इज द 3 टाइम्स द रिलेटिव्ह एरर इन ए. नो ही बघितलं आपण पॉवर 1 2 किंवा 3च्या स्वरूपात असेल. ज्यावेळेस पॉवर ही ए रेज टू एन आहे म्हणजे एन असेल, ए रेज टू nth पॉवर असेल त्यावेळेस इक्वेशन काय असेल, इक्वेशन नंबर 1.8 जर तुम्ही ऑब्झर्व केलं डेल झेड अपॉन झेड इज इक्वल टू एन म्हणजेच काय एन पॉवर आहे म्हणून एन लिहिलं एन इंटू डेल ए अपॉन ए. इन जनरल झेड इज इक्वल टू झेड इज इक्वल टू जर याप्रमाणे जर इक्वेशन असेल झेड इज इक्वल टू ए रेज टू पॉवर पी म्हटलं या ठिकाणी बी रेज टू क्यू पॉवर अँड अपॉन सी रेज टू आर पॉवर. जनरली तर त्यावेळेस आपण त्याची जी काही रिलेटिव्ह एरर आहे झेडची ती कशी लिहिणार, डेल झेड अपॉन झेड इज इक्वल टू बरोबर. वरचं जे काही इक्वेशन जर तुम्ही नीट जर बघितलं 1.8 पॉवर ए रेज टू एन आहे म्हणजेच एन इंटू डेल ए अपॉन ए म्हटलं आहे. आता जे काही झेडचं इक्वेशन म्हटलं आहे ए रेज टू पॉवर पी आहे पी बरोबर, म्हणून इथे इक्वेशन असेल पी इंटू डेल ए अपॉन ए प्लस नेक्स्ट टर्म आहे बी, बीची पॉवर आहे क्यू मग इक्वेशन येईल क्यू इंटू डेल बी अपॉन बी प्लस मग इथे लास्ट काय आहे सी रेज टू पॉवर आर आहे मग प्लस आर इंटू डेल सी अपॉन सी. इक्वेशन नंबर 1.9 म्हटली या ठिकाणी बरोबर. म्हणजे हे जर इक्वेशन तुमचं 1.8 जर लक्षात आलं त्यावरून 1.9 तुमच्या लगेच लक्षात येईल. एची पॉवर पी आहे म्हणून पी इंटू डेल ए अपॉन ए, बीची पॉवर क्यू आहे म्हणून प्लस क्यू इंटू डेल बी अपॉन बी आणि लास्ट वन जो काय डिवाइड सी रेज टू आर म्हटलं आहे प्लस आर इंटू डेल सी अपॉन सी राईट. The quantity in the formula which has the large power is responsible for maximum power बरोबर. या ठिकाणी जे काही 1.9 इक्वेशन आहे मग या 1.9 इक्वेशनवरून आपण काय म्हणू शकतो, द क्वांटिटी इन द फॉर्म्युला विच हॅज दी लार्ज पॉवर. ओके डिअर चिल्ड्रन्स, थँक यू व्हेरी मच. इफ यू हॅव एनी डाउट्स सो प्लीज आस्क मी.